तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी सध्या आलेला आहे दगडगाव येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र मुदगुले साहेब, त्यांचा तालुका आहे लोहा, जिल्हा नांदेड, यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये की त्यांनी गेल्या वर्षी सुरुवातीपासून आपले प्रोडक्ट 3 एकर प्लॉटला वापरलेले आहेत. तर नेमका शेतकऱ्याला काय अनुभव आला, त्यांच्या खर्चात किती बचत झाली आणि बोला मग कसा वाटला रिझल्ट तुम्हाला तिरंगाचा? तिरंगाचा नंबर 1 आहे. आम्ही 3 एकरला जैविक खत वापरला. दुसरा कुठलाही खत न वापरता पहिला अगोदर डोस टाकला ते टाकला, नंतर जैविकच वापरलं. बरं, तुमच्या माल निघणं वाटलं, पण आपल्या अपेक्षापेक्षा यावर्षी उत्पादन आम्हाला खूप चांगलं निघालं. म्हणजे तुमच्या रासायनिक हळदीपेक्षा सुद्धा हो हो खूप भरपूर प्रमाणामध्ये तुमचं उत्पन्न. चांगलं. आता बघा 200 फुटाचा यांचा बेड आहे, तर जवळपास किती बेडला ट्रॉली भरावी तुमची? 7 बेडला 1 ट्रॉली भराली. तर 7 बेड. हो. तर तुम्हाला रिझल्ट कसा नंबर 1 वाटायला मग? नंबर 1 त्याला काही बघायचं बरं, काम पुढच्या वर्षी आता तुम्ही किती एकर हळदीचं नियोजन नाही. करणार पुढच्या वर्षी जवळजवळ 8 ते 10 एकर करणार. आपल्या तिरंगाच्या मार्गदर्शनाखाली? 100% तुम्हाला रिझल्ट आला. 100%. तर